राजकारणातली नाटकां लोकांक सच्चींच, मात हेच राजकारणात कांय जाण अशे कलाकार आसात जांकां खरी रंगभूमी तितलीच जमता। गोंयच्या राजकारणातूय विष्णू वाघ, दामू नायक, दिलीप परुळेकार, नरेश सावळ अशा नाटकी राजकारण्यांची परंपरा। तातूंत भर सद्याचो खुद्द गोंयचो कला आनी संस्कृती मंत्री गोविंद गावडेची। गोविंदूय हाडाचो कलाकार। फाटले 2 दीस गोविंद जीएमसीत भलायकेच्या कांय कारणांक लागून एडमीट आशिल्लो। ताका शुक्रारा सांजे 5 डिस्चार्ज मेळ्ळो आनी राती 9 गोविंद थेट रंगमंचार। गोविंदान येथे ओशाळा मृत्यूतलो संभाजी रंगयलो। आपले धोणशे गांवांत संभाजीचो पार्ट करपी कलाकाराचो आवाज बशिल्ल्यान गोविंदाक तोंडाक रंग लावचो पडलो आनी येसाये शिवाय गोविंदान दमदार संभाजी उबोय केलो। आमच्या रात रानी से गजल तरी ऐका। हमारे दिल को खराब करके उन्हीं से हमको शिकायत है। ये रस्म क्या है, ये तर्ज क्या है, ये राह क्या है, ये चाल क्या है। वाह, हा गजल ऐकता ऐकता तुमची एवढी गजबरी याद आहे म्हणून सांगतो। आपण पुन्हा बोलतो आहोत त्यासाठी बोस आम्ही कधीच सोडला नव्हता आणि नाही वो सोडला आहे तो गणोजी राजे शिर्क्याने। महाराज समोर काय सरकार आम्ही आमच्या अंतपुरात उभे आहोत का आमच्या दरबारात? मग या अंतपुरात आमच्या बऱ्या वाईट गोष्टीचा जबाब विचारण्याचा अधिकार कोणाचा? संपलं, मामला साफ आहे। गणोजी राजे शौक करायचं नसेल तर तो जळमात्यानं करावा। विश्रांती, आता विश्रांती एकदाच। परमवीराचं पारिपत्य केल्याशिवाय विश्रांती अशक्य आहे राणी सरकार। आता विश्रांती एकदाच। हे युद्ध जिंकल्यावर तेही त्यालाच आम्हाला परमवीराला येतो आम्ही आणि सरकार तुम्ही सांभाळून जय भवानी। प्रुडंटा खातीर विश्वनाथ नेने।